जगभरात भारताच्या फिनटेकची चर्चा होत असून फिनटेकमुळे समावेशकतेला प्रोत्साहन दिल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं ते आज नोएडा इथे उत्तर प्रदेश आंतरराष्ट्रीय व्यापार मेळ्याचं उद्घाटन करताना बोलत होते भारत येत्या दशकांसाठी भक्कम पाया घालत असून त्यासाठी आत्मनिर्भर भारत हा मंत्र असल्याचं पंतप्रधान म्हणाले आज भारत 2047 तक विकसित होने के लक्ष्य की ओर आगे बढ़ रहा है दुनिया में हो रही डिसरप्शन और अनसर्टेनिटी के बावजूद भारत की ग्रोथ आकर्षक है डिसरप्शन हमें भटकाते नहीं लेकिन हम उस परिस्थिति में से नई डायरेक्शन खोजते हैं नई डायरेक्शन का मौका ढूंढते हैं इसलिए इन डिसरप्शन के बीच आज भारत आने वाले दशकों की नींव मजबूत कर रहा है और इसमें भी हमारा संकल्प है हमारा मंत्र है आत्मनिर्भर भारत दूसरों पर निर्भर होने से ज्यादा व्यवस्था कोई और हो ही नहीं सकती बदलती हुई दुनिया में जो देश जितना ज्यादा दूसरों पर निर्भर रहेगा उसकी ग्रोथ उतनी ही कॉम्प्रोमाइज रहने वाली है और इसलिए भारत जैसे देश को किसी पर निर्भर रहना अब मंजूर नहीं है इसलिए भारत को आत्मनिर्भर बनाना ही होगा बदलत्या जगामध्ये विकासासाठी दुसऱ्यावर अवलंबून राहणं भारतासारख्या देशाला मंजूर नाही असं सांगत भारताला आत्मनिर्भर निर्भर, निर्भर व्हावंच लागेल याचा पुनरुच्चार पंतप्रधानांनी केला मेक इन इंडियावर सरकारचा भर असून चीप ते शीप अर्थात जहाजापर्यंतच्या सर्व वस्तू भारतातच तयार व्हाव्यात यावर सरकारचा भर आहे सरकार व्यवसाय सुलभतेसाठी काम करत असून उद्योजकांसमवेत खांद्याला खांदा भिडवून उभं असल्याचं पंतप्रधान म्हणाले गर्वसे कहो ये स्वदेशी है हा मंत्र व्यापाऱ्यांनीही स्वीकारावा असं आवाहन करत दर्जाच्या बाबतीत कोणतीही तडजोड होता कामा नये असंही पंतप्रधान म्हणाले भारतात जे जे उत्पादन होईल ते उत्तमातले उत्तम दर्जाचं असलं पाहिजे यावर कटाक्ष हवा असंही त्यांनी यावेळी सांगितलं